या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाइफ टाइम डिस्काउंट। समृद्धी महामार्गावरती अपघातांची मालिका सुरूच आहे। शनिवारी पहाटेच्या सुमारास पुन्हा भीषण अपघात झाला। या अपघातात 25 जणांचा होरपळून मृत्यू झाला आहे। मुंबई महानगरपालिकेतील प्रशासकीय राजवटीत वारेमाप उधळपट्टी सुरू असल्याचा आरोप करत शिवसेनेच्या ठाकरे गटाने आज आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वाखाली विशाल मोर्चा काढला। समृद्धी महामार्गाला अनेकांचे शाप लागले आहेत, त्यामुळे तो शापित महामार्ग झालाय असं मत संजय राऊत यांनी व्यक्त केलं। दोघांसह तिसऱ्या मुलाला देखील मुलगी झाल्यानं नाराज कुटुंबाने एका महिन्याच्या चिमुकलीला पाण्याच्या टाकीत बुडवून ठार मारल्याची संतापजनक घटना देसाईगंज तालुक्यातील डोंगरगाव येथे उघडकीस आली आहे। सदाशिव पेठेत महाविद्यालयीन तरुणीवरती कोयत्याने वार करणाऱ्या हल्लेखोराला रोखून तरुणीचे प्राण वाचवणारे लेशपाल जवळगे, हर्षद पाटील, दिनेश मडावी यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रत्येकी 5 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलं आहे। राज्यकर्त्यांनी एका दुसऱ्या राज्याला डोळ्यासमोर ठेवून निर्णय घेण्याची भूमिका देशाच्या व्यापक हिताच्या दृष्टीने योग्य आहे असं मला वाटत नाही, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरती शनिवारी टीका केली। बँकेत रोकड भरणा करणाऱ्या खातेदारांकडे बँक कर्मचारी असल्याची बतावणी करून रोकड चोरणाऱ्या हरियाणातील चोरट्यांच्या टोळीला लष्कर पोलिसांनी अटक केली। आरोपींनी पुणे शहरासह परराज्यात फसवणुकीचे गुन्हे केल्याचं निष्पन्न झालं आहे। आदित्य ठाकरेंचे विश्वासू अशी ओळख असलेले राहुल कनाल यांनी शिंदे गटात प्रवेश केला आहे। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत कनाल यांनी शिंदे गटात प्रवेश केला आहे। राहुल कनाल हे युवासेना कार्यकारिणी सदस्य होते। धरणगाव तालुक्यातील पिंपरी खुर्द येथे अंगणात खेळून घरात गेलेल्या 2 वर्षाच्या बालकाचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याची घटना घडली आहे। सध्या सोशल मीडियाचा एवढा भयानक परिणाम जाणवत आहे की आता अल्पवयीन मुलांचे पालक हैराण झालेत। असाच प्रकार नुकताच वेंगुर्ल्यात घडला। दिल्ली येथील एका अल्पवयीन मुलीने इंस्टाग्रामवरती वेंगुर्ला येथील मुलाशी मैत्री केली आणि तिने थेट वेंगुर्ला गाठलं। दोडामार्ग तालुक्यातील कोलजर येथे 17 गावांसाठी असलेल्या पशुवैद्यकीय दवाखान्याची इमारत अखेरची घटका मोजत आहे। मंत्री दीपक केसरकर यांच्या वाढदिवसानिमित्त सावंतवाडी एसटी बस स्थानक व्यवस्थेसाठी आंदोलन होणार असं माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी सांगितलं आहे। आंगणेवाडीला जाणाऱ्या रस्त्यांवरती 14 कोटींचा निधी खर्च झाला, मात्र पहिल्याच पावसात या रस्त्यांवरती खड्डे पडायला सुरुवात झाली आहे। पालकमंत्र्यांचे जिल्ह्याकडे लक्ष नसून निधी आणल्याच्या केवळ घोषणाच करत आहेत, अशी टीका परशुराम उपरकर यांनी केली आहे। कणकवलीचे कर्तव्यदक्ष तहसीलदार रमेश पवार यांची देवगडला बदली झाली आहे। आनंदीबाई रावराणे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी सुप्रिया काडगे हिने आपल्या अभ्यासवृत्तीने व जिद्द आणि चिकाटीच्या जोरावरती नुकत्याच सावित्रीबाई फुले विद्यापीठामार्फत घेण्यात आलेल्या कॉमर्स आणि अकाउंटन्सी विषयातील वरिष्ठ महाविद्यालयातील प्राध्यापक पदासाठी अनिवार्य असलेल्या राज्यस्तरीय पात्रता परीक्षेमध्ये उज्ज्वल यश संपादन केलं आहे। चाकरमान्यांना कोकणात जाताना सोयीस्कर प्रवास करता यावा यासाठी मध्य रेल्वेने 156 विशेष ट्रेन सोडण्याचा निर्णय घेतला आहे। शनिवार हा खासदार ठरला आहे। दिवसभरात राज्यात 5 अपघात झाले असून समृद्धी महामार्गावरच्या अपघातात एकूण 25 जणांचा मृत्यू झाला, तर नागपूरमध्ये स्कूल बस उलटून शाळकरी विद्यार्थी जखमी झाले आहेत। पनवेलमध्ये 2 सख्ख्या भावांचा दुर्दैवी अंत झाला आहे। 13 वर्षीय मुलीवरती अत्याचार करून नंतर तिला पुण्याला पळून नेल्याची घटना उघडकीस आली आहे। धक्कादायक म्हणजे सर्व आरोपी अल्पवयीन आहेत। बुलढाणा बस अपघात प्रकरणी वाहन चालक दानिश शेख इस्माईल शेखला अटक करण्यात आली असून त्याच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे। येत्या 5 दिवसात राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे। कॅगच्या चौकशीमुळे ठाकरे परिवार अस्वस्थ झाला आहे, अशी टीका भाजपा आमदार प्रवीण दरेकर यांनी केली आहे। सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचा 40वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला आहे। जिल्हा बँकेचे काम गतिमान होण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं मनीष दळवे यांनी सांगितलं आहे। एकतर्फी प्रेमातून सदाशिव पेठेत तरुणीवरती भर रस्त्यात कोयत्यानं वार करणाऱ्या हल्लेखोर तरुणाची रवानगी न्यायालयाने येरवडा कारागृहात केली आहे। स्वातंत्र्य दिन व राष्ट्रगीताचा अवमान करणाऱ्या शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे यांच्याविरुद्ध त्वरित कारवाई करण्याची मागणी महिला राष्ट्रवादी काँग्रेसने केली आहे। या मागणीचं निवेदन इस्लामपूर पोलीस ठाण्यात देण्यात आलं आहे। मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना पत्र लिहिलं आहे। अशांत मणिपूरमधील हिंसाचारामुळे दुखावलेल्या लोकांच्या मनावरती फुंकर नाही घातली तर मणिपूरच नव्हे तर ईशान्य भारतात देशापासून विभक्त होण्याचा विचार जोर पकडेल आणि त्याला सरकार जबाबदार असेल, असं राज ठाकरे यांनी म्हटलं आहे। या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाइफ टाइम डिस्काउंट। अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा